हॅलो एव्हरीवन, वेलकम टू वेज ऑथेंटिक। आज आपण बघणार आहे राजमा मसालाची रेसिपी। पण त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। राजमामध्ये आयर्न आणि फायबर उच्च प्रमाणात असतं, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते। राजमामधील मॅग्नेशियममुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं। चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी। राजमा मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे राजमा 1 कप, जो मी रात्रभर भिजवला आणि त्याच्यामध्ये अर्ध दालचिनी, 2-3 कप पाणी आणि एक मसाला वेलदोडा घालून 1 शिट्टी दिली आणि त्यानंतर 15 मिनिटं शिजवून घेतलं। त्यानंतर 4 लहान साईजचे कांदे उभे चिरून घेतले, 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले, 1 चमचा तूप घरातलं, त्यानंतर 2 चमचे मसाला, गरम मसाला, धने जिरे पावडर 2 चमचे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, बुक्का तिखट 1 चमचा। हे फोडणीसाठी लागणार आहे। आपल्याला 1 चमचे जिरे, 1 मिरची जी मी मध्ये पोट फोडून घेतली आहे आणि तमालपत्र, आणि फोडणीसाठी तेल, गार्निशिंगसाठी कोथिंबीर। पॅन आपला गरम झाला, त्याच्यामध्ये आपल्याला 3-4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे कांदा भाजण्यासाठी। तेल तापलं की त्याच्यामध्ये कांदा घालायचा। चांगला गुलाबी रंगावर कांदा वाफवून घ्यायचा, थोडा वेळ भाजून झाकून ठेवून टाकायचं। कांद्याला गुलाबी कलर आलाय, आता आपण हा बारीक मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा। आता याची मिक्सरमध्ये मी बारीक पेस्ट करून घेते। पॅन परत गरम झालाय, त्याच पॅनमध्ये आपण मगाशी घेतलेलं तूप घालून घेतोय। साधारण 1 ते 1.5 चमचे तूप घ्यायचं। तूप यासाठी घेते मी कारण राजमाला तुपाशिवाय टेस्ट येत नाही। त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट साधारण 1 ते 1.5 चमचे, त्यामध्ये मी 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आलं घेतलं। आता हे परतून घ्यायचं, त्याचा कच्चा वास जायला पाहिजे तोपर्यंत परतून घ्यायचं। त्यामध्ये पोट फोडलेली मिरची घालते मी, तमालपत्री आणि अख्खे जिरे। हे सगळं चांगलं परतून घ्यायचं। याच्यामध्ये 1 पाव चमचा हळद पावडर मी ॲड करते आहे, फक्त कलरसाठी। जास्त घालायची नाही हळद पावडर। आलं लसूणचा वास पूर्ण गेलाय। आता यामध्ये मी मगाशी कांद्याची पेस्ट ॲड करते, जी आपण बारीक करून घेतली आहे। चांगलं परतून घ्यायचं। यामध्ये मगाशी मी जे दाखवलं बारीक चिरलेला टोमॅटो आपण ॲड करायला। पूर्ण टोमॅटो शिजूपर्यंत परतून घ्यायचं।
आपल्या ग्रेव्हीला तेल सुटतं. हाच टोमॅटो तुम्ही बारीक किसणीनं किसून किंवा मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घातला तरी चालतो. आमच्यात असं बारीक केलेले टोमॅटो आवडतं, त्याच्यामुळे मी असं घातलं. त्यानंतर यामध्ये सगळे मसाले घालून घ्यायचे. गरम मसाला, धने जिरे पावडर, तिखट, मीठ आपल्या चवीनुसार घालायचं. राजमामध्ये पण मी शिजवताना मीठ घातलं, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडं मीठ मी कमी घालते. एक अर्धा चमचा मीठ आणि हे चांगलं परतून घ्यायचं. आपली छान ग्रेव्ही तयार झाली आहे. कलर पण छान आला, वास एकदम घमघमीत सुटला. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी राजमा ॲड करते. तर राजमा पूर्ण पाण्याबरोबरच ॲड करायचा, पाणी काढायचं नाही राजमामधलं. पाण्याबरोबरच तो राजमा ॲड करायचा. मसाला वेलदोडा आणि दालचिनीमुळे राजमा खूपच स्मेल छान येतो राजमाचा. आता हे चांगलं परतून घ्यायचं आणि ह्याला 1-2 उकळ्या काढायच्या. कलर पण आपला छान आला राजमाला, परफेक्ट कलर आला. आता हे झाकून ठेवायचं, वाफ द्यायची. मस्त वास येतो एकदम. याचा थिकनेस एवढाच हवा, कारण ते नंतर परत घट्ट होतं. त्यानंतर आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि कोथिंबिरीनं सजवायचं. तयार आहे आपला राजमा मसाला. यावर आपण कोथिंबीर घालायची आणि सर्व करायचं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टिल देन, ईट हेल्दी, स्टे फिट. थँक्यू सो मच.